चालेल. आता आपण आज 8वा अध्याय करतोय, अक्षर ब्रह्मयोग. सर्वांचं स्वागत आहे. प्रथम मंगलाचरण म्हणते, मग आपण चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. बघता बघता आता जवळजवळ अर्धी भगवद्गीता आपली होत येते. उद्या 9वा अध्याय. तर किती लवकर दिवस गेले. आज आपण करतोय अक्षर ब्रह्मयोग. अक्षर म्हणजे काय, मला कोणी सांगू शकेल अर्थ काय आहे अक्षरचा? सांगा सरला माताजी, अनम्यूट करून. जे क्षर होत नाही ते अक्षर. हा, म्हणजे ज्याचा नाश होत नाही. इम्पेरिशेबल, ज्याचा नाश होत नाही त्याला आपण अक्षर म्हणतो. तर आपण आता बघूया. यात प्रथमच अर्जुन कृष्णाला अनेक प्रश्न विचारणार आहे आणि अर्जुन इतके कान देऊन ऐकतोय. जे काय काय कृष्ण सांगतोय ते बारकाईने तो ऐकतोय, म्हणून त्याला काही प्रश्न आहेत. आता सुरुवातच प्रश्नांनी झालेली आहे. पण प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय, तास दीड तास तुम्ही हलत नाही, त्या श्री श्री राधा गोविंदांना इकडनंच मी साष्टांग नमस्कार करते. त्याचप्रमाणे कृपामूर्ती शिल प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहून ठेवली आहे, आपल्याला हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला सांगितलंय आणि त्याच्या पाठीमागचं सगळं सायन्स जे आहे की जप का केला पाहिजे, कसा करावा, हे सगळं नीट समजावून सांगितलंय. त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. त्यांना सुद्धा माझा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी, ज्यांनी या सगळ्या स्लाइड्स तयार केल्या, काही स्लाइड्स प्रेमा माताजींनी सुद्धा तयार केलेल्या आहेत, तर त्या दोघांनाही मी वंदन करते. आणि त्याचबरोबर सगळे आमचे जे को-होस्ट आहेत, कुमुद माताजी, मनीषा माताजी, पूजा माताजी, सगळे बॅकग्राऊंड मध्ये सुद्धा काम करतायत, त्यांना सुद्धा मी प्रणाम करते आणि चालू करते. कुमुद माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहेत, हे भौतिक सृष्टी काय आहे आणि देवता कोण आहेत, कृपया मला हे समजावून सांगा. ही मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो.
आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समय तुम्हाला कसे जाणू शकतात? हरे कृष्ण. आता एकदम अर्जुनाला इतके कसे काय प्रश्न आले, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय? तर आपला जो 7वा अध्याय आहे त्यात शेवटी हे जराशे टेक्निकल वर्ड्स मी म्हणते, टेक्निकल वर्ड्स कृष्णाने वापरलेले आहेत आणि हे जे टेक्निकल वर्ड्स आहेत ते ऐकून अर्जुन गोंधळलेला आहे बरं का. तर ते म्हणजे तुम्हाला इकडे एक लक्षात घ्या, अर्जुन आपल्यासारखा साधा आहे, फार मोठा ज्ञानी हा नाहीये, साधा गृहस्थ आहे आणि आपल्यासारखा आहे. आता आपल्याला एकदम जर असे शब्द वापरले, ब्रह्म, अध्यात्म, अधिदैव, अधिभूत, तर आपण पण एकदम आपला चेहरा ब्लँक असेल ना, की बाबा हा माणूस काय बोलतोय. तर अर्जुन सुद्धा आपल्यासारखा आहे, साधा आहे, तो काय मोठा ज्ञानी नाही. तर आता कुमुद माताजी हे श्लोक वाचता, 7वा अध्याय, हे शेवटचे 2 जे श्लोक आहेत याच्यावरून अर्जुनाने हे प्रश्न विचारले. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदो कृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम् साधिभूतादिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्त चेतसः. तर इकडे शब्द वापरले, जरा, मरण, मोक्ष, त्याच्यानंतर ब्रह्म, कर्म, त्याच्यानंतर अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ, प्रयाण काले. तर हे सगळे शब्द अर्जुनाला काही समजत नाहीयेत आणि एकदम इकडे कृष्ण प्रयाण काले असं का म्हणतोय. आपण तर कधी जनरली मरणाचं कधीच बोलत नाही ना, पण मग इकडे काय हे कृष्ण इतके मोठमोठे शब्द का वापरतोय आणि तो काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर आता आपण हे एक एक प्रश्न बघूया. अर्जुनाचा पहिला प्रश्न आहे, ब्रह्म म्हणजे काय, आणि कृष्णाने उत्तर दिलंय, ब्रह्म म्हणजे आपला जीवात्मा जो आपल्या हृदयामध्ये स्थित आहे. असं बघितलं तर ब्रह्म किंवा आत्मा याला खूप अर्थ आहेत. एक अर्थ ब्रह्म म्हणजे परमात्मा म्हणजे कृष्ण होऊ शकतो, एक ब्रह्मचा अर्थ म्हणजे प्रकृती सुद्धा होऊ शकते, एक अर्थ म्हणजे जीवात्मा. असे खूप, आत्मा म्हटलं तर त्याला 7 अर्थ आहे, पण इकडे ब्रह्म चा अर्थ जीवात्मा. तर कृष्णाने उत्तर दिलंय, ब्रह्म म्हणजे जीवात्मा, म्हणजे की आपल्यामध्ये जो अविनाशी आत्मा आहे त्याला ब्रह्म म्हटलेलं आहे बरं का. आता अध्यात्म म्हणजे काय, तर जीवाचा नित्य स्वभाव, म्हणजे आपला जो आत्मा आहे त्याचा नित्य स्वभाव. आता नित्य स्वभाव म्हणजे काय, आपलं एक नातं आहे कृष्णाबरोबर आणि ते नातं कसं आहे, आपण कोण आहोत, आपण कृष्णाचे सेवक आहोत बरं का, सेवक आहोत, एटर्नल सर्व्हिटर ऑफ कृष्णा. म्हणजे आपला आत्म्याचा नित्य स्वभाव काय आहे की कृष्णाची सेवा करणे, हा नित्य स्वभाव आहे, त्याला अध्यात्म म्हणतात. कर्म म्हणजे काय की आपण कुठलीही क्रिया जी करतो, परिणाम रूपी आपल्याला एक भौतिक शरीर मिळतं, त्याला म्हणतात कर्म. त्याच्यानंतर अधिभूत म्हणजे काय, जी तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जी भौतिक प्रकृती दिसते, मटेरियल नेचर, तुम्हाला डोंगर, जंगल, नद्या वगैरे ही जी सगळी प्रकृती दिसते तिला अधिभूत म्हणतात. अधिदैव म्हणजे काय,
अधिदैव म्हणजे की ते कृष्णाचं विराट रूप, ज्यामध्ये देव देवतांचा सुद्धा समावेश आहे, त्याला अधिदैव म्हणतात. किंवा सर्वोच्च देवता म्हणजे या सर्वांमधला सर्वोच्च कृष्ण आहे, कृष्णाचं विराट रूप, ज्यामध्ये तुम्हाला सर्व काही दिसतं, त्याला अधिदैव म्हणतात. अधियज्ञ, अधियज्ञ म्हणजे काय, जो यज्ञ, तप, त्याग याचा भोगता आहे, जो आनंद घेणार आहे. आता मी दर खेपेला आपली गीता चालू व्हायच्या अगोदर म्हणते ना, ज्यांच्या आनंदासाठी मी भगवद्गीता, तर जो आनंद घेणारा असतो तो परमात्मा असतो. आपलं आता हे जे कनेक्शन असतं ना, हे इतकं तुटलेलं आहे की आपल्याला तसं बोलून आपल्या मनाला सांगावं लागतं, अरे मी हा जप करते ना, हा माझ्यासाठी नाही करत आहे कृष्णा, हा तुझ्या आनंदासाठी मी करते. म्हणजे ज्याप्रमाणे एखादा मुलाला नाही तर असं तुम्ही जर बघितलं असेल तर कधी कधी ना त्या मुलांना ब्रेन वॉश केलं जातं की धर्म म्हणजे हा, तू असंच करायचं, तसंच वाचायचं. त्याप्रमाणे इकडे या भौतिकात आपण जेव्हा आल्यावर मटेरियल वर्ल्ड मध्ये जेव्हा येतो, तेव्हा काइंड ऑफ आपला ब्रेन वॉश इतका होतो की आपण फक्त भौतिकाच्या पाठी लागलेलो असतो. आणि आपण कोण, आपलं कृष्णाची नातं काय आणि आनंद घेणारा कोण आहे हे पूर्णपणे आपण विसरलेलो असतो. तर अधियज्ञ म्हणजे जो यज्ञ, तप किंवा त्याग यांचा आनंद घेणारा जो असतो, तो कोण असतो, परमात्मा. मग अधियज्ञ किंवा परमात्मा कुठे राहतो, सर्वांच्या हृदयात राहतो. मृत्यूच्या वेळी कृष्णाचे स्मरण कसे करावे, आयुष्यभर आपल्याला स्मरणाचा सराव करायला हवा. बघा, आयुष्यभर, असं नाही की आता मी खूप बिझी आहे, मी आता जॉब वगैरे करणार नाही आणि एकदम रिटायर झाल्यावर किंवा सगळं शेवटी मी जॉब करणार नाही. कृष्णाने सांगितलं आयुष्यभर. आज मी तुम्हाला आपला हे झाल्यानंतर, क्लास झाल्यानंतर एक व्हिडिओ दाखवणार आहे, खूप चांगला आहे, तुम्ही सोडून जाऊ नका मध्ये. कुमुद माताजी. येस माताजी. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवाच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. पुढचं आता इकडे त्यांनी उदाहरण रूपात सांगितलंय. आता कर्म म्हणजे काय, कुठलीही क्रिया आपण करतो त्याच्यामुळे आपल्याला दुसरं शरीर मिळतं. असं नाही की मनुष्याचं शरीर मिळेल, कितीतरी 84 लक्ष योनी आहे, आपल्याला कुठलंही शरीर मिळू शकतं. आणि इकडे त्यांनी दाखवलेलं आहे की कर्म वेगवेगळ्या तऱ्हेची दाखवलेली आहेत. म्हणजे कुठलीही क्रिया केल्यावर आपल्याला दुसरं जे शरीर, भौतिक शरीर मिळतं, त्याला कर्म म्हणतात. आता हा माणूस जो आहे हा चांगला आहे, हा दान धर्म करतोय, पुढे त्याला स्वर्ग लोकामध्ये आनंद घ्यायला मिळेल, तर त्याला जे शरीर मिळेल ते पृथ्वीच्या लोकांपेक्षा जरा जास्त चांगलं असतं. म्हणजे आपण आता जरी ते जास्त चांगलं असेल तरी तो शेवटी या ब्रह्मांडातच आहे, या मटेरियल युनिव्हर्स मध्ये, ते सोडून तो जाऊ शकत नाही. मग समजा जर एक माणूस आहे, तो काहीही खातोय, त्याचं दुसरं शरीर प्रकृती तयार करते एका डुकराचं, किंवा तू काहीही खा. एक माणूस आहे
की तो खूप त्याला स्त्री सुख हवंय. तर मग कृष्ण म्हणतो की हे शरीर त्यासाठी मी तुला दिलं नाहीये. त्यासाठी जर तुला हवं असेल स्त्री सुख घेण्यासाठी शरीर, तर तू कुत्रा हो. इकडे तुला लपून छपून करावं, तुला अफेअर करावा लागतो. पण असं नको. तुझी जी वासना आहे ती या शरीरामध्ये पूर्ण होईल. तर त्याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण क्रिया करतो त्याप्रमाणे आपल्याला शरीर मिळतं. पण आपण जर अकर्म केलं तर मग आपल्याला, जर आपण कृष्णाचा जप केला, कृष्णासाठी योग केला, मग आपण कुठे जातो? भक्ती केली की आपण गोलोक वृंदावनात जातो, आपण कृष्णाकडे जातो. कुमुद माताजी, आवाज जरा मोठा कराल का आज? कारण माझा व्हॉल्यूम फुल आहे मोबाईलचा, तरी पण ऐकू कमी येते, रोजच्या पेक्षा ऐकू कमी येते. इतरांना ऐकू येतोय का माझा आवाज? हो माताजी, रोजच्यापेक्षा येतोय. कमी माताजी बरोबर थोडा कमीच आहे पण आज आवाज. येतोय. बरोबर आहे माताजी, तुमचा आवाज परफेक्ट. आवाज व्यवस्थित आहे माताजी. आवाज बरोबर आहे, पण व्हॉल्यूम आहे ना तो रोजच्या पेक्षा कमी आहे. म्हणजे फुल ठेवला तरी थोडा कमी आवाज ऐकू येतो. बरं, एक मिनिट, मी जरा बघते सेटिंग्स माझे. माताजी तुमचा आवाज Volume तर बरोबर आहे. इकडे आता मला सेटिंग्स मध्ये जाऊन करता येत नाहीये. माताजी तुमचा आवाज परफेक्ट येतोय. येतोय ना? हो, खूप छान येतोय. हे देहाभृतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवांमध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ अर्थात यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हटले जातात. तर हे मी तुम्हाला सांगितलंय की काय आहे भौतिक प्रकृती. म्हणजे आपल्या बाजूला आपण जे काही नेचर बघतो, निसर्ग बघतो, त्याला भौतिक प्रकृती म्हणतात. आणि ती दर खेपेला बदलत असते, निरंतर बदलत असते. ज्याप्रमाणे आज हवा कशी आहे ती उद्या, म्हणजे थोड्या दिवसांनी नाही, उद्या वेगळी असते. तर त्याप्रमाणे ही जी भौतिक प्रकृती आहे ही एकसारखी बदलते. मग त्यांनी इकडे उदाहरण दिले, एक अळी आहे, मग तिचं काही दिवसानंतर किंवा काही आठवड्यानंतर रूपांतर एका कुकून मध्ये होतं आणि मग त्याच्यातून सुंदर फुलपाखरू बाहेर निघतं. ही अळी कशी दिसत होती आणि हे फुलपाखरू किती सुंदर दिसतं. त्याच्यानंतर की कृष्णाने सांगितलंय त्याचं जे विराट रूप आहे, ज्यामध्ये इतर देवदेवतांचा समावेश आहे, त्याला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये कृष्ण हृदयामध्ये परमात्मा म्हणून स्थित असतो आणि त्यालाच आपण अधियज्ञ म्हणतो किंवा यज्ञांचा अधिष्ठाता, किंवा आपण ज्याच्या आनंदासाठी, ज्याच्यासाठी यज्ञ करतो तो परमात्मा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अंतकाले च मामेवा स्मरन् मुक्त्वा कलेवरम् यप्रयाति समद्भावम् याति नास्त्यत्र संशयः. आणि जो मृत्यू समय केवळ माझेच स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो तो लगेच
माझ्या स्वभावाला प्राप्त होतो. यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. आता इकडे हा खूप महत्वाचा श्लोक आहे. म्हणजे याच्यामध्ये कृष्ण मरणाबद्दल बोलतोय. तर आपल्यालाही लक्षात येतं की मरण हे इतकी, म्हणजे तुम्ही असं म्हणाल की आयुष्याचा सर्वात मोठा टप्पा म्हणजे मरण किंवा डेथ, तुम्ही असं म्हणू शकाल. ही ह्युमन लाईफची फायनल एक्झाम आहे आणि त्या एक्झामसाठी आपण काय तयारी केलेली आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. आणि इकडे याच्यामध्ये कृष्णाने महत्वाचे शब्द वापरलेले की जो कृष्णाचं स्मरण करतो तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतं. म्हणजे त्याला लगेच त्वरित कृष्णाची प्राप्ती होते. दुसरं त्यांनी सांगितलं यात मुळीच शंका नाही. शंका नाही हा महत्वाचा शब्द कृष्णाने सांगितलेला आहे की मृत्यू समयी जो माझं स्मरण करतो. पण जर तुम्ही बघितली असेल ना, अगोदर ऑबिच्युरी ते लिहितात टाइम्स ऑफ इंडिया मध्ये वगैरे, तर त्यात असं लिहिलेलं असतं की अमका माणूस आहे तो म्हणजे हॅज लेफ्ट फॉर द हेवनली अबोर्ड. म्हणजे ते आपोआप मानतात की बाबा हा जो आपले जे कोण गेलेले ते स्वर्गात गेले. पण इकडे आपल्याला काय दिसतं, दुसरंच काहीतरी चित्र आहे की दर खेपेला माणसाला स्वर्ग तर सोडाच, मनुष्य योनी सुद्धा मिळेल की नाही हा क्वेश्चन मार्क आहे. पण इकडे ते फॉर ग्रांटेड धरतात की हा जो माणूस आहे हा आता स्वर्गात गेला म्हणून. तर आता कृष्णाने सांगितलेलं आहे की मरणाच्या वेळेला आता जर तुम्हाला स्मरण करायचं असेल तर ते कसं करायचं, तुम्हाला पूर्ण आयुष्यभर ती प्रॅक्टिस केली पाहिजे, तरच मग तुम्ही कृष्णाचं स्मरण करू शकता. आणि आता इकडे आपल्याला आता भक्ती, बरं का, कृष्णाकडे जाण्यासाठी भक्ती लागते. तर ती भक्ती कशी चालू होते आणि कुठे संपते, तर भक्तीच्या 9 पायऱ्या आहेत. त्या 9 पायऱ्या म्हणजे पहिल्यांदा जी भक्ती चालू होते ना ती श्रद्धा. तर श्रद्धा आपली निर्माण होते. पण ही श्रद्धा म्हणजे काय की आपली जी श्रद्धा असते ना ती डळमळीत असते, ती वीक असते. म्हणजे ती कधीही पडू शकते, जाऊ शकते अशी श्रद्धा असते सुरुवातीला. मग जेव्हा श्रद्धा आपली थोडी वाढते तेव्हा आपण काय करतो, साधू संग. साधू संग म्हणजे असोसिएशन. असोसिएशन कोणाचं, कृष्णाच्या भक्तांचं. मग श्रद्धा झाली पहिली पायरी. दुसरी साधू संग. तिसरी पायरी झाली भजन क्रिया. भजन क्रिया म्हणजे आपण जप करायला लागतो, संकीर्तन करायला लागतो, ही भजन क्रिया चालू होते. जेव्हा आपण जप करायला लागतो तेव्हा काय होतं, आपण मग पुढच्या पायरीवर जातो, अनर्थ निवृत्ती. अनर्थ म्हणजे काय, जे आपल्या हृदयामध्ये षडरिपू आहेत किंवा काम, क्रोध, लोभ, काम, क्रोध, लोभ, अहंकार, भ्रम आणि मत्सर, हे जे 6 शत्रू जे आहेत हळूहळू आपलं हृदय सोडायला लागतात. ज्याप्रमाणे आपण जप करू ना तेव्हा हळूहळू बघा तुम्हाला लक्षात येईल. जप करायच्या अगोदर जर तुम्ही तुमचा स्वभाव बघितला असेल आणि जप जेव्हा तुम्ही एक 6 महिने करा तेव्हा तुमच्या लक्षात येईल, अरे मला आता राग थोडा कमी येतो, किंवा दुसरा माणूस जेव्हा वागतोय तो असा का
वागतोय याचं तुम्हाला थोडंसं ज्ञान होतं, तर तुम्हाला हळूहळू ही अनर्थ आहे ती तुमचं हृदय सोडून जाता. मग अनर्थ निवृत्तीनंतर पुढची पायरी काय होते? निष्ठा. निष्ठा म्हणजे आता तुम्ही जे काय करताय ते दृढ निश्चयाने करू लागता. तुमच्यामध्ये जे काय करताय त्यात दृढता येते, कारण श्रद्धा जी आहे ती आता थोडीशी स्ट्रॉंग झालेली असते किंवा तिच्यामध्ये बळ असतं आता श्रद्धेमध्ये, म्हणजे मग ती निष्ठा होते, फर्म डिटर्मिनेशन. मग निष्ठा जेव्हा होते तेव्हा पुढची जी स्टेप आहे ती म्हणजे रुची. म्हणजे तुम्हाला अरे आज अमके अमके भागवतम सांगणार आहे, कृष्ण कथा सांगणार आहे, चला चला मला जायचंय, आज कसंही करून मी जाणार भागवत कथा ऐकायला. किंवा आज आमच्या टेम्पलनी, इस्कॉन टेम्पलनी संकीर्तन ठेवलंय, मी जाणार. मग कसंही तुम्ही ट्राय करता का तुम्हाला ती टेस्ट डेव्हलप झाली. आतापर्यंत आपल्याला कुठली टेस्ट होती? फक्त या भौतिक जगाची, की मला सिनेमा बघायला जायचंय, मला या रेस्टॉरंटमध्ये जायचंय, मला इकडे जायचंय, मला आज मॉलमध्ये जायचंय. पण हे सगळं आता ते पण आहे, हे पण आहे, पण तुम्ही चूज करता हायर टेस्ट, त्याला रुची म्हणतात. मग त्याच्यानंतर आसक्ती. आसक्ती म्हणजे काय? अटॅचमेंट टू कृष्णा. मग आता जर एकदा सुद्धा तुमचा सकाळपासून जप झाला नाही तर तुम्ही कासावीस होता, अरे माझा अजून जप नाही झाला, आणि ती एक तुम्ही खूप मिस करता की नाही मी आता बसीनच. ही याला आसक्ती म्हणतात. आणि आसक्ती नंतर भावभक्ती होते, आणि भावभक्ती नंतर शेवटची जी पायरी आहे ती प्रेम भक्ती आहे. तर मी तुम्हाला ती गोष्ट सांगितली ना भरत महाराजांची, ते भाव भक्ती पायरीवर होते. म्हणजे इतक्या वर जाऊन सुद्धा एका हरणाच्या पिल्लाकडे त्यांची आसक्ती झाल्यामुळे ते खाली पडले, त्यांना परत हरणाचा जन्म घ्यावा लागला. तर या ज्या 9 पायऱ्या आहेत त्या हळूहळू आपण चढत जातो, आणि आपण जेव्हा चढतो तेव्हा 9वी पायरी जी आहे तिला प्रेमभक्ती म्हणतात. आता इकडे त्यांनी एक हे सांगितलंय, गोष्ट सांगितली, एक यक्ष असतो आणि तो एका सरोवरात असतो. आणि एकदा जंगलामध्ये असताना युधिष्ठिर महाराजांना खूप तहान लागते, म्हणून ते आपल्या भावंडांना सांगतात की मला जरा पाणी आणा. मग एक जातात. नकुल जातो पहिल्यांदा, येत नाही. मग सहदेव जातो, काय झालंय. मग अर्जुन जातो, मग भीम जातो, आणि बराच वेळ भीमही येत नाही, म्हणून युधिष्ठिर महाराज जातात आणि बघतात काय, तर हे सगळे जे पांडव आहेत ना ते जणू काही मेलेले ऑलमोस्ट बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे. आणि तिकडे बेशुद्ध अवस्थेमध्ये म्हणजे मरायला टेकलेले असताना तिकडे एक यक्ष त्यांना घेऊन जायला, त्यांच्या आत्म्यांना घेऊन जायला येतो. जेव्हा तो यक्ष तिकडे येतो तेव्हा युधिष्ठिर महाराज सांगतात की तुम्ही यांना घेऊन जाऊ नका, यांना जीवनदान द्या. मग यक्ष म्हणतो की मी तुला एका प्रश्नाचं उत्तर विचारेन, आणि त्या प्रश्नाचं उत्तर विचारल्यावरच ते बरोबर दिल्यावरच मी तुला तुझ्या सगळे भाऊ आहेत त्यांना परत घेऊन जाऊ शकतोस. मग तो अनेक प्रश्न विचारतो यक्ष. त्यातला एक प्रश्न जो असतो म्हणजे या जगामध्ये सर्वात आश्चर्यचकित होणारी कोणती गोष्ट आहे. तर मग युधिष्ठिर महाराज उत्तर देताना म्हणतात, अहनी अहनी भूतानी गच्छन्ति हायमालयं शेषाः स्थवरम् इच्छन्ति किम आश्चर्यम अतः परम. हे जरासं चुकीचं लिहिलेलं आहे.
संस्कृत, म्हणून मी ते म्हंटल. तर कुमुद माताजी वाचता? येस माताजी. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातली सर्वात अद्भुत गोष्ट आहे. तर सर्वात आश्चर्यचकित होणारी गोष्ट म्हणजे काय, आपण काय म्हणतो, आपल्याला कितीतरी डेड बॉडीज दिसतात जाताना. कोविड मध्ये कितीतरी आपण टीव्हीवर बघितलेले पाईल, डेड बॉडीजची पाईल असायची. आणि डेड बॉडीजची पाईल बघून आपण काय म्हणतो, आपण सिरियसली घेतो का गोष्ट, की नाही मला सुद्धा प्रिपेअर करायला पाहिजे. नाही, ते गेले असतील, मी जिवंत राहणार आहे. माय लाईफ इज एटर्नल, मी इकडेच राहणार आहे, मी कुठे जाणार नाहीये, हे आपल्या मनामध्ये असतं. आणि आपण मरणाची तयारी करत नाही, आपण मरणाबद्दल बोलतच नाही. म्हणजे एक गोष्ट आहे की एक ब्राह्मण असतो आणि त्याच्या घरी एक उंदीर असतो आणि उंदीर खूप नासधूस करतो, म्हणून तो विचार करतो की मी एका मांजरीला पाळतो. म्हणून मांजर पाळल्यानंतर तो उंदीर आहे तो बघतो, अरे बापरे, एक मांजर आहे, आता मी कसं काय येऊन रात्री बाहेर येऊन धान्य वगैरे खाऊ. मग तो काय विचार करतो उंदीर, ठीक आहे, मी माझे डोळे बंद करतो आणि मग बाहेर येतो आणि पाहिजे ते करतो. आता आपणही तसेच आहोत, डोळे बंद म्हणजे आंधळे आहोत. आपण काहीही प्रिपरेशन करत नाही. म्हणजे काय, आपण मरणाला इन्व्हाइट करतोय ना त्या उंदराप्रमाणे. आणि आपण आपलं मरण म्हणजे काय आहे, म्हणजे भौतिक शरीर त्याग करायचं हे मरण नाहीये. जन्म मृत्यू या चक्रात आपण अडकून राहतो. म्हणून आपण कधीही असं म्हणू शकत नाही. लोक म्हणतात ना, हाऊ आर यू, आय एम फाईन. इकडे मी आता दिल्लीमध्ये, तर लोक विचारतात कैसे हो आप, तर आता मी मराठीची सवय असल्यामुळे ठीक आहे, ठीक हूं. तर त्यांना विचारलं की अंकल आप कैसे हो, बढिया उत्तर येतं हिंदीमध्ये, बढिया. म्हणजे जोपर्यंत जीवाला माहित नसतं की तो पुढे कुठे जाणार आहे, तोपर्यंत हे आपण म्हणू शकत नाही हाऊ आर यू, आय एम फाईन, म्हणू शकत नाही. त्यामुळे म्हातारा जेव्हा आपण आपलं डेथ जेव्हा जवळ असतो तेव्हा आपल्याला खूप इन्सिक्युरिटी निर्माण होते आणि आपण खूप घाबरतो. कशाला आपण घाबरतो, कारण यू आर नॉट नोईंग वेअर यू आर गोइंग नेक्स्ट. तुमचा नेक्स्ट जन्म कुठे आहे, कुठल्या योनीमध्ये आहे, तुम्ही कुठे जाणार आहात याबद्दल तुम्ही टोटल अज्ञानात असता. जोपर्यंत ती अँझायटी असते विच गेट्स कन्वर्टेड इनटू फिअर, म्हणून आपल्याला ती भीती असते. पण हे म्हणून आपण आपलं जे लाईफ आहे ते प्रिपेअर करायला पाहिजे इन सच अ वे की मग शेवटी लास्ट मोमेंटला तुम्हाला कृष्णाची आठवण येईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यम यम वापि स्मरन् भावं त्यजन्त्यन्ते कलेवरं तं तमेवेति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. हे कौन्तेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. निसंदेह. परत कृष्णाने खूप स्ट्रॉंग वर्ड्स वापरलेले आहेत बरं का, की तो त्या भावाची निसंदेह प्राप्ती करतो. ही भरत महाराजांची गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. भरत महाराज
कसे होते, त्यांचा फ्लरिशिंग किंगडम होता, वैभवशाली राज्य होतं, आणि ते कसे गृहस्थ होते, त्यांची बायको होती म्हणजे राणी होती, त्यांची मुलं होती, ती पण खूप गुणवान, खूप चांगली मुलं होती, पण तरीही कृष्णासाठी त्यांनी संन्यास घेतला, ते सगळं सोडून जंगलात गेले. याचा आता तुम्ही बघा, आत्ताचे जे संन्यासी आहेत ते कसे असतात, फ्रस्ट्रेटेड असतात, त्यांचं त्यांच्या आई वडिलांबरोबर पटत नाही, भावाबरोबर पटत नाही, कुठे बिझनेस काढलेला असतो तो चालत नाही, आणि आउट ऑफ टोटल फ्रस्ट्रेशन ते संन्यास घेतात. पण भरत महाराज तसे नव्हते, त्यांच्याकडे सर्व काही होतं, तरी आणि ते राजे होते, तरी देखील त्यांनी संन्यास घेतला. आणि मग त्यांची काय स्थिती झाली, भाव भक्ती या पायरीवरून ते ग्लाइड डाऊन झाले आणि त्यांना एका पशु योनीमध्ये जन्म घ्यावा लागला. तर हे आपल्याला लक्षात येतं की काय होतं. ही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे, तुम्हाला आठवते ना गोष्ट भरत महाराजांची. तर आता त्याच्या पुढची मी गोष्ट सांगते की कृष्ण किती कृपाळू आहे बघा, की त्यांनी हरणाचा जन्म घेतला, आणि हरणाचा जन्म घेतल्यानंतर त्या हरणाला कृष्ण कृपेमुळे त्याचं पूर्व जन्माचं सगळं आयुष्याचं स्मरण होतं. मग त्यांनी त्याग केला. त्याग कुठला केला, त्याच्या जन्मस्थळाचा त्याग केला आणि खाण्याचा त्याग केला. भागवतम मध्ये खूप सुंदर दिलंय की त्याचा जन्म, भरत राजाचा जन्म मला वाटतं कालंजर पर्वत या पर्वतावर झाला होता. तिकडे खूप सुंदर गवत आणि फळं फुलं अशी खूप होती. पण या पिल्लाला स्मरण झालं आपला पूर्वजन्म, त्याला स्मरण झाल्या क्षणी त्यांनी तो पर्वत सोडला आणि खाली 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 आला. तिकडे पर्वताच्या पायथ्याशी एका ऋषीचा आश्रम होता. तो आश्रमाजवळ राहिला, आश्रमात राहिला आणि आश्रमात राहून रोज तो कृष्ण कथा, कृष्ण जप याचं श्रवण करू लागला. आणि खायचा काय, हे हरण खायचं काय, तर तिकडे झाडी वगैरे होती, त्या झाडाची खाली पडलेली सुकलेली पानं ते या हरणाचं जेवण होतं. हरणांना बघा लुशलुशीत हिरवगार गवत केवढं आवडतं. मग हे शरीर हरणाचा त्याग केल्यानंतर त्यांना जड भारताचा जन्म मिळाला. तेव्हा त्यांना आपले पूर्व 2 जन्म चांगले आठवले, भरत महाराज आणि हरणाचा. आणि मग त्यांनी निश्चय केला, काही झालं तरी मी आता एक क्षणभर सुद्धा कृष्णाला विसरणार नाही. आणि म्हणून ते असे मूर्खासारखे, एका वेड्या पिशासारखे राहत होते, केस वाढलेले, दाढी नाही केलेली, आणि म्हणून त्यांचं नाव पडलं जड भारत. जड म्हणजे मॅड. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्य च मय्यर्पितं मनो बुद्धिः मामे वैश्यस्य संशयः. म्हणून अर्जुना, तू सदैव माझा कृष्णाचा रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे काय कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती करा. श्री कृष्ण. परत इकडे कृष्णाने सांगितलं, माझं स्मरण निसंशयपणे माझी प्राप्ती करा. आणि कृष्णाने काय सांगितलंय, माम अनुस्मर युद्ध च. माम म्हणजे
तुम्ही माझा कृष्णाच्या रूपात विचार करा. म्हणजे इकडे तुम्ही बघा, कृष्णाने सांगितलं नाही की मी एनर्जी आहे, तुम्ही एनर्जीचा विचार करा. मी लाईट आहे, तुम्ही लाईटचा विचार करा. नाही, कृष्णाने सांगितलंय माझ्या रूपाचा. म्हणजे कृष्णाला सुद्धा रूप आहे आणि ते आपल्यासारखं आहे. फक्त आपलं जे रूप आहे ते कृष्णासारखं दिव्य नाहीये. तर इकडे तुमच्या लक्षात येतं की कृष्ण काय सांगतोय की माझ्या कृष्ण रूपात विचार करा. मी कृष्ण म्हणून माझा तू विचार कर. आणि अर्जुन काय करतोय आता, युद्धाला तयार होतोय. तर कृष्ण काय सांगतोय की तू माझं स्मरण कर आणि त्याच वेळी युद्ध पण कर. म्हणजे तू ड्युटी पण कर आणि माझं स्मरण कर. म्हणजे कुठेही कृष्णाने असं सांगितलं नाही बरं आता तू केवढं मोठं काम करतोयस, युद्ध करतोयस, तर आता रिलॅक्स कर, आता माझं स्मरण करू नकोस. कृष्ण सांगतोय ड्युटी पण कर आणि माझं स्मरण कर. म्हणजे हे वर्केबल आहे, हे आपल्याला करता येण्यासारखं आहे. ड्युटी पण आपली करायची आणि कृष्णाचं स्मरण पण करायचं. तर हे आपल्याला करता येण्यासारखं आहे म्हणून कृष्ण सांगतोय. आणि अर्जुनाला सांगतोय युद्ध म्हणजे काय, तुम्हाला 100% फोकस लागतो. सगळी इंद्रिय तुमची फोकस लागतात. जरा कुठे तुम्ही डिसिजन घेण्यात चुकला, असे बाण जातात, असे वरून जातात, जरा कुठे डिसिजन घेण्यात चुकला म्हणजे नक्कीच मरण आहे. अशा वेळेला कृष्ण सांगतोय अर्जुनाला की तू तुझी ड्युटी पण कर, म्हणजे युद्ध कर आणि त्याच वेळेला माझं स्मरण सुद्धा कर. म्हणजे मग म्हणजे कृष्णाला काय हवंय, त्याचं 24/7 स्मरण हवंय आणि ते शक्य आहे. आता इकडे 7वा स्कंद आहे. तर प्रल्हाद महाराज त्यांच्या सगळ्या, ही आता स्लाइड दिसते ना तुम्हाला, इकडे प्रल्हाद महाराज आहे बरं का. आणि ते गुरुकुलामध्ये इतर त्यांच्या मित्रांबरोबर जे असुर कुळातले होते त्यांच्याबरोबर ते तिकडे शाळेत शिकतात. मग जेव्हा त्यांचे गुरु लंच ब्रेक मध्ये या मुलांना सुट्टी द्यायचे आणि घरी जायचे जेवायला, तेव्हा प्रल्हाद महाराज आणि ही मुलं जेवून झाल्यावर ही मुलं प्रल्हाद महाराजांना म्हणायची चला आपण खेळ खेळूया. तर प्रल्हाद महाराज म्हणायचे नाही, खेळ नाही, आता मी तुम्हाला गोष्टी सांगतो, नारायणाच्या गोष्टी सांगतो, कृष्णाबद्दल काही सांगतो, आपण जप करूया, संकीर्तन करूया, असे हे प्रल्हाद महाराज आपल्या मित्रांना सांगायचे. मग ती मुलं म्हणायची अरे पण आता तर आपण खूप लहान आहोत, आता आपलं खेळायचं वय आहे, हे काय असं नुसतं बसून कृष्णाचं आणि नारायणाचं ऐकायचं, चल आपण खेळ खेळूया. मग तो म्हणाला ठीक आहे खेळूया, आपण खेळ खेळूया, गाणी गाऊया, नाचूया, चला. आणि मग तो कृष्णाचा संकीर्तन करायचा. त्या संकीर्तनावर ही इतर मुलं नाच करायची. तर त्यांनी या मुलांना सांगितलं ओल्ड एज किंवा म्हातारपण म्हणजे काय. आता मला तुम्ही सांगाल का, तुम्हाला काय वाटतं म्हातारपण म्हणजे काय? कोण सांगतंय? अनम्यूट करा आणि सांगा. शारीरिक शक्ती कमी होते, त्याला जनरली म्हातारपण म्हणतात. बरोबर. आणि कोणाला सांगायचंय? बरं, आपण आता बघूया शास्त्र काय म्हणतात. शास्त्र काय म्हणतायत, प्रल्हाद महाराज काय म्हणतायत की मरणाच्या अगोदर कुठलीही वेळ जी असते, म्हणजे एनी टाइम बिफोर डेथ, मरणाच्या अगोदर कुठलीही वेळ असते त्याला आपण ओल्ड एज म्हणतो. हा, म्हणजे आपण आता बघतो ना लहान मुलं असतात, आपण म्हणतो की किती वर्षाचा आहे, मग ती आई उत्तर देते 1 year old, किंवा हाऊ ओल्ड इज युअर बेबी, 1 month old, 1 day old. म्हणजे ओल्ड एज स्टार्ट्स
इमिजिएटली आफ्टर बर्थ, म्हणजे इमिजिएटली आपण जन्माला आलेल्या दिवशी ओल्ड एज सुरू होतं, कारण तुम्हाला माहित नाहीये की तुमचं मरण कधी असणार आहे. आलं का लक्षात? तर आपल्याला शास्त्रांकडून हे समजतं की म्हातारपण म्हणजे काय. आपल्या याच्यामध्ये ती कल्पना असते म्हातारपण म्हणजे चष्मा आला, हिअरिंग एड आली, माझे दात गेले, हातात काठी आली, ही आपली कल्पना असते. पण शास्त्र वाचल्यावर आपले डोळे खाडकन उघडतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. अभ्यास योग युक्तेना चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन्. जो परम पुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असते. तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण. म्हणजे आता आपल्याला कृष्णाचे ध्यान करायचे. परत इकडे बघा शब्द काय वापरलेला आहे, परम पुरुष वापरलेला आहे. म्हणजे कृष्ण कोण आहे इकडे असं म्हटलेलं नाही परम तेज. कुठेही इकडे कृष्णाला शक्ती, तेज, नाद म्हणजे म्हणतात ना, हु इज गॉड. गॉड इज अ व्हायब्रेशन, गॉड मीन्स साऊंड, गॉड इज एनर्जी, गॉड इज लाईट. कुठेही म्हटलेलं नाहीये, परम पुरुष म्हटलेलं आहे. याच्यावरून आपल्याला लक्षात येतं कृष्णाचं पण रूप आपल्यासारखंच आहे, फक्त ते दिव्य आहे. तर जो परम पुरुष भगवंताचे ध्यान करतो. आता भगवंताचे ध्यान करा म्हटलं तर सोपं आहे का, मला सांगा बरं. नाही. अनम्यूट करता येत आहे ना. नाही. आणि कृष्णाने अर्जुनाने स्वतःहून सांगितलंय की मन कसं आहे, माझं मन चंचल आहे, बलवान आहे, हट्टी आहे. त्याप्रमाणे आपण सुद्धा जपाला जेव्हा बसतो तेव्हा मन आपलं किती ठिकाणी फिरतं की स्थिर राहतं, मला सांगा. खूप विचार येतात वेगळे वेगळे विचार येतात माताजी फिरतं. आणि जे विचार एरवी दिवसभरात येत नाही ते विचार पूर्ण तुम्ही जपाला बसल्या बरोबर येतात. तर मग आता मनाला कंट्रोल कसं करायचं आपण. तर इकडे मी तुम्हाला आठवतं तो रथ दाखवला होता की आपल्या शरीराची तुलना रथाबरोबर केली होती आणि ती 5 इंद्रिय जी आहेत आणि लगाम म्हणजे मन आहे, आठवतं तुम्हाला. हो माताजी. हा, तर पहिल्यांदा मनाला कंट्रोल करण्यासाठी 5 इंद्रिय जी आपली आहे त्यांना आपण पूर्ण कंट्रोल करायचं, मग मन आपलं नियंत्रित राहतं. आता ती 5 इंद्रिय कंट्रोल करायची, पण सुरुवात कुठल्या इंद्रियापासून झाली पाहिजे. श्रील प्रभुपाद म्हणतात जिव्हा जी आहे तिचे 2 फंक्शन्स, 2 गोष्टी आहेत की ज्या तिला करायला आपण भाग पाडल्या पाहिजे. एक म्हणजे जॉब करायचा म्हणजे व्हायब्रेशन झालं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे चव घ्यायची. जीभ काय करते, जिभेचे 2 कार्य म्हणजे बोलणं आणि खाणं. पण ते बोलणं म्हणजे काय, जप असलं पाहिजे, आणि खाणं म्हणजे काय, कृष्ण प्रसादच असला पाहिजे. अशाने तुमचं मन जे आहे ते शुद्ध होतं. आता ते भौतिकाचा विचार कमी करायला लागतं आणि कृष्णाचा विचार जास्त करायला लागतं. असं करून आपलं मन जे आहे ते कृष्णाकडे जाऊ शकतं. इकडे गोष्ट सांगितली की अजामिलची श्रीमद भागवतम 6व्या स्कंद मध्ये ही गोष्ट येते की अजामिल एका ब्राह्मणाचा मुलगा असतो. त्याचं लग्न झालं असतं, त्याची एक सुंदर पत्नी असते आणि तो वेद पठण आणि बाकी सगळं जे असतं पूजा वगैरे ही सगळी छान
करत असतो. एकदा काय होतं की त्याचे वडील त्याला सांगतात की जरा मला फुलं आणून दे. म्हणून तो त्याच्या घराच्याच जवळ जरा चालत चालत पुढे जातो आणि तिकडे एक जंगल सारखं असतं. तो विचार करतो इकडनं मी फुलं आणतो आणि तो फुलं जेव्हा आणायला जातो तेव्हा त्याला एक वेश्या दिसते. ही वेश्या जी असते ती एका शूद्राला मिठी मारत असते आणि ते बघितल्यावर तो एकदम असा त्या वेशेकडे अट्रॅक्ट होतो आणि तो तिकडच्या तिकडे मंत्र म्हणतो आणि खूप ते हे जे सीन बघितलेलं आहे ते विसरण्याचा प्रयत्न करतो. थोड्या वेळाने घरी जातो तो फुलं वगैरे घेऊन, पण तो विसरू शकत नाही त्या वेशेला आणि मग तो चिंतन करतो, त्या वेशेबद्दल एकसारखा विचार करतो. आणि मी तुम्हाला दुसऱ्या अध्यायात सांगितलंय ना की पहिल्यांदा माणूस चिंतन करतो, मग आसक्ती निर्माण होते, मग त्याची बुद्धी भ्रमित होते, असं करून शेवटी तो भौतिक सागरात पडतो. तर याचप्रमाणे हा एकसारखा चिंतन करतो, त्याला आसक्ती निर्माण होते, मग तो वेश्येकडे जायला लागतो आणि तिला सांगतो की तू माझ्या घरी कामाला ये. आणि ती अजामिलच्या घरी कामाला येते. आता घरी आई वडील बायको हिच्या समोर तो हिला वेशेला घरी आणतो आणि तिच्या बरोबर वाटेल तसा वागतो. त्या आई वडिलांना राग येतो, ते म्हणतात की तुझी बायको आहे, तू असं या स्त्री बरोबर वागू नकोस. पण तो आई वडिलांचा ऐकत नाही. इतकं भांडण होतं की तो आपल्या आई वडिलांना आणि बायकोला घराबाहेर काढतो आणि त्या वेशेला कायमच घरी आणून ठेवतो, तिच्या बरोबर लग्न करतो, तिच्या बरोबर राहायला लागतो. आता ही वेश्या जी आहे हिचं लाईफस्टाईल, हिला जे काय हवं, किती साड्या हव्यात, दागिने हवे, यासाठी तो काय करतो, लोकांचे खून करतो, चोऱ्या करतो, मारतो आणि जे जे काही विकर्म म्हटलेलं आहे ना, दारू प्यायचं, सगळं काही तो करतो, जुगार खेळायचा, कारण त्याला पैसे हवे असतात. आणि त्याला त्या वेशेपासून 10 मुलं होतात. तो शेवटचा मुलगा जो होतो तो 89 वर्षाचा असतो, अजामिल 88 किंवा 89 असा असतो. आणि त्या मुलाचं नाव तो नारायण ठेवतो. जेव्हा आता तो जवळजवळ 90 वर्षाचा झालेला असतो अजामिल, आणि एक दिवस झोपलेला असताना पडलेला असतो आणि त्याचा मुलगा नारायण बाजूला खेळत असतो आणि त्याला नारायण खूप आवडत असतो. मग जेव्हा तो पडलेला असतो तेव्हा त्याला दिसतं भयंकर अकराळ विक्राळ माणसं त्याच्या जवळ येतायत, त्याचा आत्मा घेऊन जायला. त्याला लक्षात येतं की आता माझं मरण आलं आणि त्या माणसाला बघून तो इतका घाबरतो की जोरात नारायण असं जोरात ओरडतो. आणि नारायण नाव घेतल्याबरोबर तिकडे विष्णुदूत येतात. त्या दोघही म्हणतात, हे यमदूत म्हणतात की आम्हाला अजामिलला यमलोकात घेऊन जायचंय. हे विष्णुदूत म्हणतात आम्हाला अजामिलला वैकुंठात घेऊन जायचंय. त्या दोघांची आर्ग्युमेंट होते आणि हे विष्णुदूत त्यांना पटवतात की अजामिलनी शेवटी नारायणाचं नाव घेतलं, आता तो वैकुंठ लोकातच जाणार कितीही पापी असला तरी. मग हे श्रील प्रभुपादांनी एक पुस्तक लिहिलंय, अ सेकंड चान्स. काय होतं, मी सगळी इंग्लिश पुस्तकं वाचल्यामुळे मला त्याची मराठी नाव सांगता येत नाही, पण खूप सुंदर पुस्तक आहे, अ सेकंड चान्स. मग हे काय करतात, यमदूत परत जातात
आणि विष्णुदूत काय करतात, त्याचा आत्मा परत या शरीरात ठेवतात आणि मग अजामिल असतो त्याला सगळं आठवतं की आपण काय चूक केलेली होती, काय केलं आपण. मग तो उठतो, तसाच उठतो आणि घर सोडून तो काशीला जातो. तिकडे तो 12 वर्ष तप करतो आणि पूर्ण त्याची चित्तशुद्धी होते, तप करतो आणि मग त्याला विष्णुदूत घ्यायला काशीमध्ये तप झाल्यानंतर, त्याची शुद्धी झाल्यानंतर विमानामध्ये घेऊन जाण्यासाठी येतात. त्यावेळेला अजामिलला ते हार घालतात, त्याला कमळ देतात आणि इतर दूत आहेत ते शंख वाजवतात आणि अशा तऱ्हेने ते अजामिलला वैकुंठ लोकात घेऊन जातात. म्हणजे इतकं पॉवरफुल आहे की आपल्याला शेवटी जर कृष्णाचं स्मरण व्हायचं असेल तर आपल्याला जन्मभर त्याचा सराव करावा लागतो. आता कुमुद माताजी वाचता. माताजी, मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टीचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपांमध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे, हे भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहे. हरे कृष्ण. आता इकडे काय सांगितलंय, कृष्ण कोण आहे? कृष्ण परम पुरुष आहे, तो सर्वज्ञ आहे, पुरातन आहे. म्हणजे आपण कृष्णावर कसं ध्यान केलं पाहिजे, इकडे थोडक्यात त्यांनी सांगितलेलं आहे की कृष्ण पुरुष आहे, तो एनर्जी नाहीये, शक्ती किंवा तेज नाहीये. कृष्ण एक परम पुरुष आहे आणि तो कसा आहे, तो सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे, हे पण सांगितले. तर आपल्याला ध्यान करताना लक्षात आलं पाहिजे की कृष्णाच्या श्याम सुंदर रूपावर, इकडे जे रूप दाखवलंय त्या रूपावरच आपण नेहमी आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आता इकडे हे त्यांनी दाखवलंय की हे देव सुद्धा कोणावर ध्यान करतात किंवा संकट आली तर ब्रह्मदेव कुठे जातो? तुम्हाला इकडे पाठीमागे महाविष्णूचं रूप दिसतंय का तुम्हाला? तिकडे सगळे देवदेवता जातात. किंवा इकडे शंकर आहेत, शंकर कोणावर ध्यान करतात? मी सांगितलं ना, कृष्णाचं संकर्षण रूप जे आहे त्यावर ते ध्यानस्थ असतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम्. मला वाटतं जरा तुम्ही Yes, माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम् नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतः. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहे ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाही, जी दुःखाने भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता परमसिद्धी प्राप्त झाली आहे. आता हे जे आपलं भौतिक जग आहे, कृष्णाने त्यांना काय म्हटलंय? दुःखालयम अशाश्वतम. म्हणजे ते दुःखालय आहे आणि अशाश्वत आहे. आता तुम्ही बघा, याला कृष्णाने दुःखालय म्हटलंय. आता तुम्हाला आणि कुठले शब्द आठवतात का? शेवटी जिकडे आलय आहे, जसं पुस्तकालय, असे आठवतात शब्द तुम्हाला कुठले? देवालय. देवालय. बरोबर. वाचनालय. बरोबर बरोबर. तर इकडे कृष्णाने कुठला शब्द वापरलाय बघा. म्हणजे हे जे भौतिक जग आहे, हे काय म्हटलंय त्यांनी की इकडे फक्त दुःखच मिळणार आहे तुम्हाला.
बाकी काही नाही, म्हणून याला दुःखालय म्हटले. आणि ते काय आहे? अशाश्वतम आहे, म्हणजे टेम्पररी आहे. आणि जे महान आत्मे आहेत, म्हणजे महान आत्मे म्हणजे कोण? जे भक्तीमध्ये योगी आहेत, जे भक्ती योग करतात, ते परत या दुःखालयम जे आहे, हे जग, भौतिक जगात परत येत नाही, ते कृष्णाकडे जातात. हरे कृष्ण. भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जे आपलं ब्रह्मांड आहे ना, जो आपलं जे भौतिक जग आहे, आता आपण पृथ्वीवर आहोत, 14 लोक आहेत, ते मी तुम्हाला नंतर दाखवेन. स्वर्गापासून ते पाताळापर्यंत सर्व जी ठिकाणं आहे, ती सर्व दुःखाची ठिकाणं आहेत. का? कारण आपण जन्म मृत्यू या चक्रातून बाहेर पडू शकत नाही, एकसारखा आपल्याला जन्म घ्यावा लागतो. आता इकडे त्यांनी दाखवलेलं आहे ना, एक मिनिट, की किती वेदना असतात नरकामध्ये, आणि स्वर्गामध्ये सुद्धा अशी शांतता नसते, एकसारखे असून युद्धाला तयार असतात. तर कुठेही तुम्ही जा, प्रत्येक ग्रह जो आहे तो दुःखालय आहे, कुठेही सुख आनंद नाहीये. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा 1 दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात, आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील असाच आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रकट होतो, तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते, आणि ब्रह्माच्या रात्री आगमनाने ते सर्व नष्ट होते. पुन्हा तो दिवस येतो, आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो, आणि हे पार पुन्हा रात्र पडते, आणि ते असहाय्यपणे विरघळतात. बघा शब्द कसे वापरले, असहाय्यपणे. म्हणजे आता हे जी तुम्हाला माहिती दिली आहे, ही आपल्या भौतिक जगाची माहिती दिली. जरी कृष्ण, जरी आपण म्हणू की प्रायमरी क्रिएटर आहे, किंवा डिझायनर आहे, किंवा आर्किटेक्ट आहे, या ब्रह्मांडाचा इंजिनियर म्हणजे ब्रह्मदेव आहे. तर प्रत्येक खेपेला जेव्हा त्याचा दिवस येतो, तेव्हा हे जे सगळे प्राणी आहे, हे सक्रिय होतात किंवा प्रकट होतात, आणि जेव्हा ब्रह्माची रात्र होते, तेव्हा हे सगळे त्याच्यामध्ये परत विलीन होतात. आता कृष्णाचं जग कसं आहे? आता आपण खूप ऐकलं, हे दुःखालयम, अशाश्वत आहे. इकडे काय, स्वर्गापासून पाताळापर्यंत दुःखच दुःख आहे. मग ते कसं होतं? प्रकट होतं, आणि मग परत ब्रह्मामध्ये विलीन होतं. मग कृष्णाचं जग कसं आहे? आता ऐकूया. कुमुद माताजी. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय? त्याचं आध्यात्मिक जग कसं आहे? अविनाशी आहे. या भौतिक जगाचा जरी प्रलय झाला तरी जे आध्यात्मिक जग आहे त्याचा कधीच नाश होत नाही. आता इकडे हा मी तुम्हाला चार्ट आहे हा पाठवीन. याच्यामध्ये तुम्हाला जॉग्राफिकल पोझिशन समजणार आहे बरं का, की कोण कुठे आहे, आणि
आता मला काल दुर्गा देवी बद्दल कोण हे सांगितलं, विचारलं होतं ना की दुर्गा देवी बद्दल. मग मी तुम्हाला इकडे दाखवणार आहे की दुर्गा देवीचं धाम कुठे. आता हे आपलं ब्रह्मांड आहे बरं का. या ब्रह्मांडाच्या वर जे आहे वैकुंठ लोक किंवा हे जी तुम्हाला सगळं पांढरं पांढरं तेज दिसतं याला ब्रह्मतेज किंवा ब्रह्मज्योती म्हणतात. आणि या ब्रह्मज्योतीमध्ये अनेक एक वैकुंठ प्लॅनेट्स असतात आणि सर्वात जे टॉपमोस्ट प्लॅनेट आहे त्याला गोलोक वृंदावन म्हणतात. वैकुंठ लोकामध्ये कृष्ण त्याच्या चतुर्भुज नारायण रूपामध्ये असतो आणि तोच कृष्ण गोलोक वृंदावनामध्ये श्याम सुंदर रूपामध्ये असतो. आता आपल्याला आपण इकडे आहोत तर इकडचं आपण जरा बोलूया. तर इकडे हे जे आपलं ब्रह्मांड आहे त्याच्या भोवती एकापेक्षा एक 10 टाइम्स मोर, प्रत्येक लेयर 10 टाइम्स मोर थिकर असतो. असे 7 लेयर्स असतात. तुम्ही नंतर हे बघा पंचतत्व जी आहेत, पृथ्वी, जल, अग्नी, मग त्याच्यानंतर हवा किंवा एअर, मग आकाश किंवा इथर, मग तुमचा अहंकार आणि त्याच्यावर महत्तत्व, अशी ही 7 जी लेयर्स असतात, 7 स्तर असतात. पहिल्यापेक्षा दुसरा जो आहे तो 10 टाइम्स थिकर असतो बरं का, 10 पट जास्त तो थिक असतो आणि याच्यातून बाहेर पडणं जवळ जवळ मुश्किल आहे. आता हा जो इकडे तुम्हाला ब्रह्मांड दिसतोय त्या ब्रह्मांडामध्ये कृष्ण जो आहे त्याचा जो पहिला पुरुष अवतार आहे किंवा त्याचं जे एक्सपान्शन, त्याचा विस्तार होतो, तर पहिला जो विस्तार होतो, पुरुष विस्तार होतो, तो म्हणजे कर्णोदक्षाय विष्णू. कर्णोदक्षाय विष्णू जो आहे तो कॉझल ओशन किंवा कर्णोदक सागरामध्ये तो असतो. आणि हा जो महाविष्णू आहे त्याचा जेव्हा विस्तार होतो तेव्हा तो ब्रह्मांडामध्ये गर्भोदक्षाय विष्णू म्हणून स्थित होतो. म्हणजे ज्याप्रमाणे गाडी असेल, ती गाडी जर ड्रायव्हर गाडीमध्ये गेला तरच गाडी चालू शकते, त्याचप्रमाणे हा ब्रह्मांड चालवायला विष्णू लागतो. म्हणून महाविष्णू जो आहे कृष्णाचा पहिला विस्तार. दुसरा विस्तार गर्भोदक्षाय विष्णू. या गर्भोदक्षाय विष्णूच्या नाभी कमलातून कमळाचा देठ दिसतोय तुम्हाला, तो येतो आणि वर कमळामध्ये ब्रह्मदेव असतो. आणि हे जे तुम्हाला कमळ दिसतंय त्या कमळाच्या देठावर 14 लोक असतात. ही 14 लोक जी आहे या लोकांमध्ये पृथ्वी ही 7वी आहे. तर कुठली लोक असतात? प्रथम सत्यलोक किंवा ब्रह्मलोक, जिकडे ब्रह्म असतो, त्याच्या खालोखाल तपोलोक, त्याच्या खालोखाल जनलोक, महरलोक, स्वर्गलोक, मग पितृलोक येतो. पितृलोकच्या खाली पृथ्वी किंवा भूलोक, त्याच्या खाली आताळ, विताळ, सुताळ, महाताळ, रसाताळ आणि शेवटचं पाताळ. तर अशी ही 14 लोक आहेत जी कमळाच्या देठावर आहेत. आणि इकडे हे जे पूर्ण ब्रह्मांड आहे त्याच्यावर देवी धाम आहे, त्याच्यावर देवी आहे आणि देवी या ब्रह्मांडाला कंट्रोल करते. म्हणून या ब्रह्मांडाला जिकडे आपण राहतो त्याला देवी धाम पण म्हटलंय. आणि इन दॅट इसेन्स दुर्गा देवीनी सप्तशतीमध्ये म्हटलेलं आहे
की आय एम द कंट्रोलर, आय एम एव्हरीथिंग, म्हणजे तिला इन्चार्ज केलेलं आहे, मीच इन्चार्ज आहे, अशा तऱ्हेने तिने सांगितलंय की मी सर्वात श्रेष्ठ आहे, अशा तऱ्हेने, बरं का. पण आता जर तुम्हाला इकडनं बाहेर जायचं असेल, गोलोक वृंदावनात वैकुंठात जायचं असेल, तर इकडे समजा जर तुम्ही बाहेर गेलात चुकून ना, तर तुम्हाला दुर्गादेवी परत आत पाठवते. पण जर तुम्ही हरे कृष्ण महामंत्राचा जप केला तर तुम्हाला ही दोरी दिसते का, ही कुठे जाते, ही थेट वैकुंठापर्यंत जाऊन थांबते. म्हणजे जो कृष्ण नामाचा आधार घेतो तोच या भौतिक जगातून कृष्णाकडे जाऊ शकतो. आता इकडे हे जे तुम्हाला थोडस ब्रह्मज्योतीमध्ये आणि थोडस आपल्या भौतिक जगामध्ये इकडे दिसतंय ना काळं काळं, हा लोक कुठला आहे, हा शिवलोक आहे किंवा सदाशिव लोक आहे. हा सदाशिव लोक अर्धा ब्रह्मज्योतीमध्ये, आणि या ब्रह्मज्योतीमध्ये कृष्ण सदाशिव रूपामध्ये राहतो. हा इकडे ड्रायव्हर आला का मग? काही नाही, एसटी चालले जाऊ. मी जरा म्यूट करते सर्वांना. येत नाही हो. मग काय आले बसा. तर या सदाशिव लोकामध्ये कृष्ण शिव म्हणून चतुर्भुज रूपामध्ये राहतो. तुम्ही जर कधी बघितलं असेल की शंकराच्या 4 भुजा दाखवलेल्या असतात, तर हे जे त्याचं सदाशिव रूप आहे. तर अशी हे जे महाविष्णू इकडे दाखवलेले आहे, महाविष्णूच्या श्वास उश्वास किंवा काही ठिकाणी त्याला म्हटलेलं आहे त्याच्या स्किनच्या पोर्स मधून लाखो ब्रह्मांड इकडे तुम्हाला दिसतात नाही, गोल्डन बॉल्स सारखे, हे प्रत्येक अशी ही ब्रह्मांड आहेत. ही बाहेर येत असतात आणि आतमध्ये जात असतात, आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये कृष्ण हा स्थित असतो. आता आध्यात्मिक जगामध्ये वैकुंठ गोलोक वृंदावनामध्ये काय चालतं, गोलोक वृंदावनामध्ये खूप आनंद असतो. तिकडे नित्य दामोदर लीला, यशोदा जी आहे ती कृष्ण लोणी चोरतो किंवा मडकी फोडतो म्हणून त्याच्यावर चिडते, त्याला बांधून ठेवते. कृष्ण काय करत असतो, आपल्या बालगोपालांबरोबर खेळत असतो. आणि इकडे प्राणी कसे असतात, त्यांचा एकमेकांवर वैरभाव नसतो. इकडे वाघ आहे, इकडे एक शेळीचं पिल्लू आहे, तर तिकडे प्राणी एकमेकांना मारून खात नाही. तिकडे इतर कृष्ण जे काय खातो तेच इतरही खातात. मग आता हे शेवटचं आहे मुकुंद माला स्तोत्र, हे खूप छान आहे. यात हे श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे की एक राजा असतो कुलशेखर म्हणून, आणि तो राजा विष्णूला प्रार्थना करतो की तू मला जेव्हा मी चांगली, माझी तब्येत चांगली आहे तेव्हाच तू मला घेऊन जा, तेव्हाच मला मरण येऊ दे. कारण जेव्हा मी म्हातारा होईल आणि जेव्हा मला नॅचरल डेथ येईल तेव्हा सांगू शकणार नाही की मला ऐकू येईल का, मला बोलता येईल का, माझी स्मरणशक्ती असेल का, किंवा त्यावेळेला माझ्या घशामध्ये खूप सारा कफ साठलेला असेल, मला डोळ्यांनी दिसणार पण नाही, तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकू. तर आता जेव्हा माझी तब्येत चांगली आहे त्यावेळेला तू मला घेऊन जा. असं. कुमुद माताजी हे मराठीतलं फक्त वाचता का? मराठीतलं वाचा कुमुद माताजी. माताजी हे कृष्णा. हरे कृष्ण. माताजी भाषांतर वाचू का मी?
हा फक्त हे वाचा अनुवाद. हे कृष्णा ज्याप्रमाणे हो. हे कृष्णा ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद, वायू, पित्त आणि कफ याच्यानी क्रियेने आकुंचन पावतो, तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकेन? हे कृष्ण. तर इकडे आपल्याला लक्षात येतं की हा जो राजा आहे हा विचार करतो की मरणासमयी काय होईल माझं जर मला नॅचरल डेथ आला तर. म्हणून तो कृष्णाला सांगतोय की तुम्हाला आत्ताच घेऊन जा. हा आता अर्जुनाला प्रश्न पडलाय. कृष्ण तर केवढं मोठं बोलतोय. अध्यात्म, ब्रह्म, मग अधिदैव, अधियज्ञ, बापरे हे केवढं मोठे शब्द आहेत. मग पुढे आता इकडे श्लोक तो घेतलेला नाही, ऍडव्हान्स क्लासमध्ये तो आम्ही घेतो की इकडे कृष्ण सांगतोय त्याला की जे अष्टांग योगी असतात ते काय करतात, त्यांचा प्राणवायू जो आहे तो भ्रूमध्यामध्ये आणतात आणि तिकडनं ते त्यांचा प्राण सोडतात. तर आणि ते ओंकारावर ध्यान करतात. आता अर्जुन हे सगळं ऐकतोय तर त्याला हे सगळं अवघड वाटतंय. ध्यान योग अवघड वाटतोय आणि एवढं मोठं ज्ञान तो सांगतोय. अध्यात्म म्हणजे काय, अधिभूत म्हणजे काय, हे पण जरा ते त्याला डोक्यावरून गेल्यासारखं होतंय अर्जुनाला. आणि अर्जुन एकदम कन्फ्युज्ड दिसतोय. तो विचार करतो मी काय हे एवढं करू शकत नाही आणि मी काय, माझं मात्र फक्त कृष्णावर प्रेम आहे, तो माझा मित्र आहे. आता मी हे कसं काय, म्हणजे माझं काय होणार मग आता. मग कृष्ण ओळखतो अर्जुनाच्या मनात काय चाललंय आणि मग त्याला सांगतो. कुमुद माताजी. येस माताजी. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परम स्थानम उपैति चाद्यम. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलांपासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. म्हणजे आता अर्जुनाला वेळ नाहीये. अर्जुन गृहस्थ आहे, त्याला त्याची ड्युटी करायची आहे, दान करायचं, वेद अध्ययन करायचं, तपस्या करायची आणि हे सगळं त्याला शक्य नाहीये. तो काय म्हणतो की कृष्ण माझं तुझ्यावर प्रेम आहे. आणि कृष्ण म्हणतो बस तेवढंच मला पाहिजे. जो माझी भक्ती करतो त्याला वेद अध्ययन केल्याचंही फळ मिळतं, दान केल्याचंही फळ मिळतं आणि तपस्या केल्याचं सुद्धा फळ मिळतं आणि त्याला सुद्धा कृष्णाची प्राप्ती होते. तर आता हा आपला अध्याय झालाय. कुमुदा माताजी त्या आल्यात का? कुमुदा माताजी. आते माताजी कोण आहे? मी अनम्यूट करते. येस यू कॅन स्टार्ट. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, यू कॅन स्टार्ट. यस माताजी. हरे कृष्ण. अथ श्री गीता माहात्म्यम्. धरोवाच भगवन् परमेशान भक्तिरव्यभिचारिणी प्रारब्धं भुज्यमानस्य कथं भवति हे प्रभो. श्री विष्णुर उवाच प्रारब्धं भुज्यमानो हि गीताभ्यासरतः सदा समुक्तः स सुखी लोके कर्मणा नोपलिप्यते.
महापापादिपापानि गीताध्यानं करोति चेत् क्वचित् स्पर्शं न कुर्वन्ति नलिनीदलमम्बुव गीतायाः पुस्तकं यत्र यत्र पाठः प्रवर्तते तत्र सर्वाणि तीर्थानि प्रयागादीनि तत्र वै सर्वे देवाश्च ऋषयः योगिनः पन्नगाश्च ये गोपाल गोपिका वापि नारदोद्धव पार्षदैः सह यो जायते शीघ्रं यत्र गीता प्रवर्तते यत्र गीता विचारश्च पठनं पाठनं श्रुतं तत्राहं निश्चितं पृथ्वी निवासामि सदैव हि गीताश्रयेऽहं तिष्ठामि गीता मे चोत्तमं गृहं गीताज्ञानमुपाश्रित्य त्रीन् लोकान् पालयाम्यहम् गीता मे परमा विद्या ब्रह्मरूपा न संशयः अर्धमात्राक्षरा नित्या स्वानिर्वाच्य पदात्मिका चिदानन्देन कृष्णेन प्रोक्ता स्वमुखतोऽर्जुनं वेदत्रयी परानन्द तत्त्वार्थज्ञानसंयुता योष्ठादश चपे नित्यं नरो निश्चलमानसः ज्ञानसिद्धिं स लभते ततो याति परं पदं पाठे समर्थ संपूर्णे तथोर्धं पाठमाचरे तदा गोदानजं पुण्यं लभते नात्र संशयः त्रिभागं पठमानस्तु गंगा स्नानफलं लभेत् षडशं जपमानस्तु सोमयागफलं लभेत् एकाध्यायं तु यो नित्यं पठते भक्ति संयुतः रुद्रलोकमवाप्नोति घनो भूत्वा वसेच्छिरम् अध्यायं श्लोकपादं वा नित्यं यः पठते नरः स याति नरकं यावत् मन्वन्तरं वसुन्धरे गीताय श्लोकदशकं सप्तपञ्चचतुष्टयं द्वौ त्रिनेकं तदर्धं वा श्लोकानां यः पठेन्नरः चन्द्रलोकमवाप्नोति वर्षाणामयुतं ध्रुवं गीतापाठसमायुक्तः वृथो मानुषकं व्रजे गीताभ्यासं पुनः कृत्वा लभते मुक्तिमुत्तमा गीतेच्युच्चार संयुक्तः म्रियमाणो गतिं लभे गीतार्थश्रवणासक्तः महापापयुतोऽपि वा वैकुण्ठसमवाप्नोति विष्णुना सह मोदते गीतार्थं ध्यायते नित्यं कृत्वा कर्माणि भूरिशः जीवन्मुक्त स विज्ञेयः देहान्ते परमं पदम् गीतामाश्रित्य बहवो भूभुजो जनकादयः निर्धूतकल्मषालोके गीतायातः परं पदम् गीतायः पठनं कृत्वा माहात्म्यं नैव यः पठेत् वृथा पाठो भवेत् तस्य श्रम एव युधारुतः एतन्माहात्म्य संयुक्तं गीताभ्यासं करोति यः स तत्फलमवाप्नोति दुर्लभां गतिमाप्नुयात् सूत उवाच माहात्म्या मे तद्गीतायाः माया प्रोक्तं सनातनं गीतान्ते च पठेद्यस्तु यदुक्तं तत्फलं लभे इति श्री वाराहपुराणे धरा विष्णु प्रोक्तं श्री गीता माहात्म्यं संपूर्णं श्री कृष्ण परब्रह्मार्पणमस्तु हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे सर्वं श्री कृष्णार्पणमस्तु हरे कृष्ण माताजी हरे कृष्णा, थैंक यू.